नमस्ते मित्रांनो, हेल्थ अँड एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं सहर्ष स्वागत करतो। मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमार्फत बऱ्याच घरांमध्ये आढळणारी एक मनोरंजक समस्या त्याच्यावर आज आपण या व्हिडिओमार्फत काही उपाय बघणार आहोत। आता तुम्ही म्हणणार, समस्या कसं काय मनोरंजक झाली? तर मित्रांनो बघा, रात्रीच्या वेळेला बऱ्याच वेळेला आपण असे काही मनोरंजक किस्से ऐकलेले असतील किंवा टीव्हीवरती सुद्धा आपण असे काही मनोरंजक प्रसंग पाहिलेले असतील की रात्रीच्या वेळेला घरामध्ये जर झोपलेले असतील आणि त्या झोपलेल्या मंडळींमध्ये जर एखादी व्यक्ती घोरणारी असेल तर ती घोरणारी व्यक्ती सर्वांची झोपमोड करत असते। तर असंच घोरणं यावर आज आपण एक घरगुती आणि 100% फायदेशीर असा एक उपाय आज बघणार आहोत। तर जर कोणाच्या घरामध्ये असे घोरणाऱ्या व्यक्ती असतील तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर त्यांची घोरण्याची समस्या नक्कीच दूर झालेली असेल। यासाठी मग काय करावं लागणार आहे ते आपण आता पुढे बघणार आहोत। पण हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हेल्थ अँड एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। त्यानंतर बेल हे आयकॉन येईल त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजेच असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्याचे नोटिफिकेशन आपल्याला प्राप्त होतील। तर मित्रांनो, बघूया घोरणे बंद करण्यासाठी अगदी 100% फायदेशीर उपाय। मित्रांनो, आपल्या समोर ही जी वाटी आहे या वाटीमध्ये आहे शुद्ध गावठी तूप। हे जे शुद्ध तूप आहे हे शुद्ध तूप आपल्याला थोडं कोमट करून घ्यायचं आहे आणि थोडंसं कोमट झाल्यानंतर रात्री झोपताना एक एक थेंब दोघं नाकपुड्यांमध्ये आपल्याला टाकायचं आहे। घोरणं 100% बंद होईल। ज्या बायकांचे नवरे घोरतात त्यांनी हा उपाय केल्यानंतर 15 दिवसामध्ये तुम्हाला बघा, 15 दिवस हा उपाय जर तुम्ही केला तर आयुष्यात परत माणूस कधी घोरणार नाही। आणि म्हणून घोरणे ही समस्या आपल्याला जर घालवायची असेल तर हा उपाय तुम्ही नक्कीच करा। धन्यवाद।